हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आय होप तुम्ही आनंद असाल. मित्रांनो, आज आपण घेत आहोत सेतू अभ्यासक्रम इयत्ता 9वी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञानचा दिवस 11वा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ प्रत्येक दिवसाचे आणि प्रत्येक विषयाचे सेतूचे व्हिडिओ या चॅनलवर लगेच मिळणार. त्या मित्रांनो, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईकही करत जा आणि कमेंट्सही करत जा. चला मित्रांनो, सुरुवात करूया. दिवस 11वा काय दिलंय? खालील चौकटीमध्ये वनस्पती पेशी व प्राणी पेशीची आकृती काढून कंस दिलेली अंगके त्यात दर्शवा. मित्रांनो, या आकृती तर तुमच्या पुस्तकांमध्ये सुद्धा आहे, तुम्ही तिथून सुद्धा काढू शकतात, नाही का? केंद्र, कृत्तिका, पेशी, तीनच अंगकांची नावं द्यायची आहेत, त्या सहज तुम्ही काढा आणि नावं देऊ शकताय त्याला. ओके फ्रेंड्स, पुढचा प्रश्न बघूया आपण. अ आणि बी या दोन काचेच्या वाट्यांमध्ये सारख्याच प्रमाणात मनुकी घ्या. आता अ वाटीमध्ये पाणी घाला आणि ब वाटीमध्ये पाणी दू व 2 चमचे मीठ घाला. दुसऱ्या दिवशी 24 तासानंतर. मित्रांनो, हा प्रयोग मागच्या वर्षी तुम्ही केलेला आहे, नाही का? मग त्यामुळे आपल्याला सहज याचं उत्तर जे ते लिहिता येतं बघा. आता आपल्याला प्रश्न काय विचारलाय ते महत्त्वाचं. आता इथे प्रश्न विचारला अ वाटीमधील क्रियेचे नाव. तर मित्रांनो, ते आहे अंतपरासरण, नाही का? अंतपरासरण. यामध्ये मनुके जे आहेत हे फुगलेले आपल्याला आढळतात, लक्षात घ्या, अंतपरासरण. आणि ब वाटीमध्ये तर अतिपरासरी, अतिपरासरी. आता हे लिहिणार अतिपरासरी. ओके फ्रेंड्स, अशा पद्धतीने याचं उत्तर लिहायचं आहे. पुढचा प्रश्न घेऊया आपण. काय बघा, खालील आकृती ओळखून तिचे नाव निर्देशन करा व तिची 2 कार्ये लिहा. आता मित्रांनो, इथे बघा, इथे या काय म्हणतात, जी नावं लिहायची आहेत आपल्याला ती काय लिहिता येतील बघा. आधी तर आपल्याला सांगता येईल ते नाव. आधी आकृतीचं नाव आपण लिहूया, ते लिहूया पिटिका. पिटिका लिहा. ओके, आणि हे आहे बाह्यावरण आणि हे आहे आतील आवरण. ओके, आणि आकृतीचं नाव जर आपल्याला विचारलं तर मित्रांनो, ते आहे हरितलवक. हरितलवक आणि त्याच्यामध्ये नावं बघा, पिटिका खाली आहे बाह्यावरण आणि आतील आवरण दिले. आकृतीचं नाव आहे हरितलवक. आता कार्य काय? वर्णलवकरमुळे फुले व फळे यांना रंग प्राप्त होतो. दुसरं, हरितलवके सौर ऊर्जा शोषून तिचे रासायनिक ऊर्जेत म्हणजे अन्नात रूपांतर करतात. सर्वात महत्त्वाचं काम हे हरितलवकाचं आहे. ओके फ्रेंड्स, पुढचा प्रश्न बघूया आपण लगेच. काय बघा, ओके, पेशीमध्ये खालील क्रियांच्या दिलेल्या गटात वर्गीकरण करा व प्रत्येकी 1 उदाहरण लिहा. आता मित्रांनो, आपल्याला प्रत्येकी त्याचं 1 उदाहरण लिहायला सांगितलं आहे, ते आपण घेऊया. आता मित्रांनो, सुरुवात कशी करणार बघा. पेशी ऊर्जा वापरून चालणाऱ्या क्रिया कोणत्या? तर आपल्याला याचं सांगतील पेशीय भक्षण, नाही का? याचं उदाहरण पाणी, क्षार, गिळंकृत करतात. दुसरं, त्याच्यामध्ये दुसरं घेऊया पेशी उत्सर्जन. कार्बन डायऑक्साईडसारखे टाको पदार्थ पेशी बाहेर पडतात. ओके फ्रेंड्स, आता पेशीची ऊर्जा न वापरता चालणाऱ्या क्रिया कोणत्या त्याही आपण बघूया. विसरण, इथे आपल्याला म्हणता येईल विसरण. त्याचप्रमाणे मित्रांनो, इथे आपल्याला CO2 सारखे O2 किंवा CO2 सारखे लहान रेणू पेशीमध्ये घेणे व पेशी बाहेर जाणे या क्रिया चालतात. दुसरं सांगते आपल्याला मित्रांनो परासरण, पाण्यात ठेवलेले मनुके जे ते फुगणे. अशा पद्धतीचं मित्रांनो आपल्याला हे सांगता येईल, एक एक उदाहरणे त्याचं देता येईल. ओके फ्रेंड्स, मला वाटतं अतिशय छोटा व्हिडिओ होता, तुम्हाला कळाला असेलच. भेटूया मित्रांनो उद्या, तोपर्यंत टेक केअर, गुड बाय. चॅनल नवीन असेल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा.